अमृतसाची टँक हा का? त्याचा शेण गोमूत्र नंतर गूळ त्या बडाच्या झाडाखालची माती आणि ताक या पद्धतीने जीवामृत तयार केलं जातं आणि ते इथून जमिनीला सोडलं जातं. त्याप्रमाणे जी बाजूला जमीन आहे त्याला टँकमध्ये भरून मग खाली वाहून ट्रॅक्टर उठून आणि त्या ठिकाणी जमीन सोडतो. अशा याचा उपयोग आहे. सर्व प्रकारचे डाळी पिठं डाळीची पिठं त्याच्यात कालवलेली आहेत. सेंद्रिय गुळ म्हणजे पूर्ण काळा गुळ आपला जो याच्यात करतो आपण डायरेक्ट गुराळामध्ये कोणती केमिकल नसतं त्या गुळामध्ये. तो गुळ आम्ही पूर्णपणे याच्यात वापरला जातो. या टँकमध्ये मिक्स करून झाडांना शेतामध्ये सोडलं जातात. मित्रांनो हे पाहता ये अशा प्रकारे शेती आहे त्यांची तिथे की असं निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांची शेती आहे. जैविक शेती करता येते शेतकरी. तर आपण आता व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे त्यांच्याकडे सर्व औषधे उपलब्ध असतात फळ पिकांसाठी. गिरीपुष्प गिरीशिड या नाव उंदीरमारी पण म्हणतात. याला उंदीरमारी म्हणतात का? गिरीपुष्प. याचा उपयोग काय होतो? हे कीटकनाशक म्हणून उपयोग होतो आणि नत्रासाठी पण उपयोग करतो. बरं हे पाहताय मित्रांनो असं शेतामध्येच त्यांनी लावलं. एवढा म्हणतात मित्रांनो हे बघताय फरशीवाला आहे हा आणि ही चायनीज कोबी आहे मित्रांनो. हे पाहताय सगळी जैविक शेतीवर तयार केलेली आहे. म्हणजे सेंद्रिय औषधे वापरले जातात. हा किती दिवसात काढणीसाठी येतो? 6 महिन्यात. 6 महिन्यात काढणीसाठी का? याच्यावर एक सुद्धा केमिकल युक्त औषध मारलं नाही ना? नाही नाही. मोठाली झाड आहेत हळदीची. हळदीचे झाड आहेत का? आणि केळ सुद्धा आपलेच आहेत ना? गावठी केळ आहेत. गावठी केळ आहेत का? गावरान. अर्जुन सालचं झाड आहे. कोणतं? हे अर्जुन सालचं झाड. अर्जुन साल. हे तुम्हाला उपयोग आहे औषधासाठी उपयोगी असणारे झाड सुद्धा लावलेले त्यांनी. पळसाची झाडं पण लावलेली आहे. पळसाची झाडं लावलेत. हे बघताय कारला आहे मित्रांनो. ही अशा प्रकारे त्यांनी कारल्याची शेती केलेली आहे. सगळे फळभाज्या आपल्या शेतामध्ये तयार करतात आणि विशेष म्हणजे सेंद्रिय औषधं बनवून त्यांनी हे शेती तयार केलेली आहे. हे डिकंपोजर आहे. त्याचं डिकंपोजर तयार केलेलं आहे आणि ते जमिनीमध्ये आपलं सोडायला समजा एका पिकाला जर 1000 लिटर सोडलं तर जी त्या झाडांची वाढ चांगली होते. त्यामुळे ते सोडायला हे असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी असं त्या पद्धतीने आम्ही इथून सोडता येतं औषधं कंपनी. गोकृपा अमृत आहे का? नंतर जीवाणू 60 प्रकारचे जीवाणू 60 प्रकारचे जीवाणू त्याच्यात आहेत आणि डिकंपोजर मध्ये 3 प्रकारचे जीवाणू आहे. ह्याच्यात 60 प्रकारचे जीवाणू आणि ह्याच्यात 3 प्रकारचे जीवाणू. बरं याचा उपयोग कशासाठी? फळांच्या वाढीसाठी, जमिनीचा पोत सुधारण्यासाठी. मित्रांनो जमिनीचा पोत सुधारण्यासाठी गोकृपा अमृत आणि हे डिकंपोजर म्हणून तयार केलेले त्यांनी. हे अशा प्रकारे इथनं सोडता येते ठिबकद्वारे. कॅप्सूल कल्चर पण तयार करता का? हे अशा प्रकारे पूर्णपणे जैविक शेती तयार केलेली मित्रांनो. हे पाहताय फळबाग आहे, पलीकडे टोमॅटोची बाग आहे, इकडे कारल्याची बाग आहे. त्याच्या खाली काय आहे काका? सोयाबीन आहे का? गोसावळी सुद्धा आहेत तिकडे मित्रांनो. अशा प्रकारे त्यांनी जैविक शेती तयार केलेली आहे. कोणाला जर औषधे वगैरे लागत असतील तर यांना संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे. येऊन आपण औषधं घेऊ शकता आणि ट्रेनिंग सेंटरसुद्धा त्यांनी चालू केलं आहे. तर ट्रेनिंगसुद्धा घेऊ शकता आपण कशा प्रकारे औषधं बनवायचे ते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून लोकांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असं औषधं यांनी तयार केलेले आहेत. आणि सेंद्रिय शेतीवर जास्त भर द्या मित्रांनो. शेतकऱ्यांनी विनंती आहे सेंद्रिय शेती. मॅडम एक प्रश्न विचारायचा होता, सेंद्रिय शेतीचा फायदा काय आहे आपल्याला? जमिनीची सुधारणा चांगल्यापैकी झाली आणि जास्तीत जास्त उत्पादन सेंद्रिय शेतीतून मिळतंय. हे आता लोकांनी केलं पाहिजे आणि हे करणं गरजेचं आहे. जास्त आजारपण म्हणजे कॅन्सर, डायबिटीज सारख्या BP सारख्या आजारांवरती लोकांनी आता लक्ष सेंद्रिय केंद्रित केल्यामुळं आजारपण पण कमी होणार आहेत. तर जास्तीत जास्त सेंद्रिय शेती करा, त्याच्यावरती सेंद्रियच औषधं मारा, सेंद्रियच भाजीपाला खा, माझी एवढीच लोकांना विनंती आहे. आणि आपलं आरोग्य चांगलं राहू द्यात. शेतीला काय फायदा होतो याचा? शेतीला फायदा शेतीचा जमिनीचा पोत सुधारतो. जमिनीची म्हणजे आता जी माल लावला आहे तर त्याची मुळी पसरण्यासाठी आपण गांडूळ खताचा जास्तीत जास्त उपयोग ह्या शेतामध्ये सेंद्रिय म्हणून करतो. तसंच आपण निंबोळी पेंट, पुन्हा कोंबडी खत याचा वापर जास्त प्रमाणात करतो.
जास्तीत जास्त शेणखत टाकायचं, त्याच्यामुळे जमिनीला पोत पण चांगल्यापैकी सुधारून चांगलं उत्पन्न मिळते. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी सेंद्रिय शेतीकडे पूर्णपणे 100% लक्ष द्या आणि आजारपणं मुक्त व्हा. तर मित्रांनो, आपण आता जुन्नरमध्ये येऊन सेंद्रिय शेतीचं महत्त्व आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा आणि आपलं आरोग्य कसं निरोगी राहील याकडे लक्ष द्या मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.